ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण। तर आपण आपल्या रीडिंगला वाचनाला सुरुवात करण्याआधी श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाला सुरुवात करूया। तर इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्णा या पुस्तकाचं वाचन करण्यासाठी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर काल आपण या पॅरेग्राफ पर्यंत पोहोचलो होतो। एक मिनिट आणि कोणाला वाचायचं आहे का? तुम्ही हँड रेज करू शकता। वाचायचं आहे कोणाला? ओके, दॅट्स ओके, नो वरीज। तर हॅलो माताजी। ओके, बोला, कोण बोलतंय? तुम्हीच वाचा माताजी, तुमचा आवाज खूप छान आहे, ऐकत बसावं वाटतं। ओके, धन्यवाद। चालेल माताजी, जाती म्हणजे नो वरीज। कोणीतरी हँड रेज केलाय, तरी पण एक मिनिट मला बघू द्या। स्वाती माताजींनी हँड रेज केलाय वाटतं। हा, ओके, स्वाती माताजी तुम्ही वाचू शकता इथून राजा परीक्षित। हा, मी परत वाचेल थोड्या वेळाने, 1-5-10 मिनिटांनी। ओके, चालेल चालेल, नो वरीज। मग मी सुरू करते। राजा परीक्षिताला कृष्णकथा ऐकण्यात विशेष रस होता, कारण त्याला माहित होते की त्याचे पूर्वज, विशेषतः त्याचे आजोबा अर्जुन, कुरुक्षेत्राच्या महान युद्धात केवळ कृष्णामुळेच विजयी झाले होते। आपण या भौतिक जगाला कुरुक्षेत्राचे रणांगण म्हणूनही घेऊ शकतो। प्रत्येक जण या रणांगणावर अस्तित्वासाठी झगडत आहे आणि प्रत्येक पावलावर धोका आहे। महाराज परीक्षित यांच्या मते कुरुक्षेत्राचे रणांगण हे धोकादायक प्राण्यांनी भरलेल्या विशाल समुद्रासारखे होते। त्यांचे आजोबा अर्जुन यांना भीष्म, द्रोण, कर्ण आणि इतर अनेक महान वीरांशी लढावे लागले, जे सामान्य योद्धे नव्हते। अशा योद्ध्यांची तुलना समुद्रातील तिमंगीला माशाशी केली जाते। तिमंगीला असे मासे मोठ्या वेलला सहजपणे गिळू शकतात। कुरुक्षेत्राच्या रणांगणावरील महान योद्धे अनेक अर्जुनांना सहजपणे गिळंकृत करू शकत होते, परंतु केवळ कृष्णाच्या कृपेमुळे अर्जुन त्या सर्वांना मारण्यास सक्षम होता। आणि ज्याप्रमाणे वासराच्या खुरांच्या ठशामध्ये असलेल्या थोड्याशा पाण्यावर कसलेही कष्ट न करता पार करता येत नाही, त्याचप्रमाणे कृष्णाच्या कृपेने कुरुक्षेत्राच्या युद्धात अगदी सहज समुद्रावर उडी मारली। इतर अनेक कारणांसाठी महाराज परीक्षित यांनी कृष्णाच्या कार्याची खूप प्रशंसा केली। त्यांच्या आजोबांना केवळ कृष्णानेच वाचवले नाही,
तर ते त्यांना स्वतःला देखील कृष्णाने वाचवले होते. कुरुक्षेत्राच्या लढाईच्या शेवटी कुरु घराण्याचे सर्व सदस्य धृतराष्ट्राच्या बाजूचे पुत्र आणि नातू आणि पांडवांच्या बाजूचे या लढाईत मरण पावले होते. 5 पांडव बंधू वगळता सर्वजण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर मरण पावले. महाराज परीक्षित त्यावेळी त्यांच्या आईच्या पोटात होते. त्यांचे वडील अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू हे देखील कुरुक्षेत्राच्या रणांगणावर मरण पावले आणि म्हणून महाराज परीक्षित हे मरणोत्तर बालक होते. जेव्हा ते त्यांच्या आईच्या उदरात होते, एक ब्रह्मास्त्र मुलाला मारण्यासाठी अश्वत्थामाने शस्त्र सोडले होते. परीक्षित महाराजांची आई उत्तरा जेव्हा कृष्णाजवळ आली, तेव्हा गर्भपाताचा धोका पाहून कृष्णाने तिच्या गर्भात परमात्मा म्हणून प्रवेश केला आणि महाराज परीक्षितांचे रक्षण केले. महाराज परीक्षित यांचे दुसरे नाव विष्णू पुराणात आहे, कारण त्यांना गर्भात असतानाच भगवान विष्णूंनी वाचवले होते. अशा प्रकारे प्रत्येकाला जीवनाच्या कोणत्याही स्थितीत कृष्ण आणि त्यांच्याबद्दल क्रियाकल्पांबद्दल ऐकण्यात स्वारस्य असले पाहिजे, कारण ते परमसत्य देवत्वाचे व्यक्तिमत्व आहेत. तो सर्वव्यापी आहे. आता तो प्रत्येकाच्या हृदयात राहतो आणि बाहेर तो त्याचे वैश्विक रूप म्हणून जगत असतो. आणि तरीही भगवद्गीतेमध्ये वर्णन केल्याप्रमाणे तो प्रत्येकाला त्याच्या दिव्य निवासस्थानात घरी परत देवत्वाकडे आमंत्रित करण्यासाठी मानवी समाजात असल्याप्रमाणे प्रकट होतो. प्रत्येकाला कृष्णाबद्दल जाणून घेण्यात रस असायला हवा आणि हे पुस्तक या उद्देशाने सादर केले आहे, जेणेकरून लोकांना श्रीकृष्णाबद्दल माहिती हवी आणि या मानवी जीवनात त्याचा परिपूर्ण फायदा होईल. श्रीमद भागवतमच्या 9व्या कॅन्टोमध्ये श्री बलदेवाचे वर्णन वासुदेवाच्या पत्नी रोहिणीचे पुत्र असे केले जाते. कृष्णाचे वडील वासुदेव यांना 16 बायका होत्या. त्यापैकी एक रोहिणी ही बलदेवाची आई होती. पण बलदेवाचे वर्णन देवकीचा पुत्र म्हणूनही केले जाते. मग तो देवकी आणि रोहिणी या दोघांचा पुत्र कसा बरं असू शकतो? महाराज परीक्षितांनी शुकदेव गोस्वामींना विचारलेल्या प्रश्नांपैकी हा एक प्रश्न होता आणि त्याचे उत्तर योग्य वेळी मिळेल. महाराज परीक्षितांनी शुकदेव गोस्वामींना देखील विचारले की श्रीकृष्ण वासुदेवाच्या पुत्राच्या रूपात प्रकट झाल्यानंतर लगेचच वृंदावन गोकुळातील नंद महाराजांच्या घरी का नेण्यात आले? भगवान श्रीकृष्ण वृंदावनात असताना आणि मथुरेमध्ये असताना त्यांची काय कृती होती हे देखील त्यांना जाणून घ्यायचे होते. त्याशिवाय कृष्णाने त्यांचे मामा कंस यांना का मारण्यात आले हे जाणून घेण्यासाठी ते विशेषतः जिज्ञासू होते. कंस त्यांच्या आईचा भाऊ तो कृष्णापेक्षा खूप अंतरंग श्रेष्ठ होता. मग त्याने कंसाचा वध कसा केला? तसेच महाराज परीक्षित यांनी विचारले की भगवान कृष्ण मानवी समाजात किती वर्षे राहिले, त्यांनी द्वारकाच्या राज्यावर किती वर्षे राज्य केले आणि तेथे त्यांनी किती पत्नी स्वीकारल्या. एक क्षत्रिय राजाला सामान्यतः एकापेक्षा जास्त पत्नी स्वीकारण्याची सवय असते. म्हणून महाराज परीक्षित यांनी त्यांच्या पत्नींची संख्या देखील विचारली. या पुस्तकाचा विषय म्हणजे शुकदेव गोस्वामी यांनी महाराज परीक्षित यांना विचारलेल्या या आणि इतर प्रश्नांची उत्तरे. महाराज परीक्षित आणि शुकदेव गोस्वामी यांचे स्थान अद्वितीय आहे. कृष्णाच्या अंतेंद्रिय मनोरंजनाबद्दल ऐकण्यासाठी महाराज परीक्षित हे योग्य व्यक्ती आहेत आणि त्यांचे वर्णन करण्यासाठी शुकदेव गोस्वामी योग्य व्यक्ती आहेत. जर असे भाग्यवान संयोजन शक्य झाले तर कृष्ण कथा त्वरित प्रकट होते आणि अशा संभाषणातून लोकांना जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. हे कथन शुकदेव गोस्वामी यांनी मांडले होते जेव्हा महाराज परीक्षित गंगेच्या तीरावर उपवास करून शरीर त्याग करण्यास तयार होते. शुकदेव गोस्वामींनी कृष्ण कथा ऐकून थकवा जाणवणार नाही याची खात्री देण्यात आली. महाराज परीक्षित यांनी स्वतःला अगदी स्पष्टपणे व्यक्त केले. भूक आणि तहान सामान्य माणसांना किंवा मला त्रास देऊ शकते, परंतु कृष्णाचे विषय इतके छान आहेत की न थकता ते ऐकत राहा, कारण अशा श्रवणामुळे व्यक्ती दिव्य स्थितीत बसते. असे समजले जाते की कृष्ण कथा ऐकणे खूप भाग्यवान असावे. महाराज परीक्षित प्रमाणे गंभीरपणे ते वस्तू विषयावर विशेष हेतू होते, कारण त्यांना
कोणत्याही क्षणी मृत्यूची अपेक्षा होती. आपल्यापैकी प्रत्येकाने एक क्षणी मृत्यूची जाणीव ठेवली पाहिजे. हे जीवन अजिबात खात्रीशीर नाही. कधीही मृत्यू होऊ शकतो. कोणी तरुण असो की म्हातारा असो, याने काही फरक पडत नाही. पण मृत्यू होण्यापूर्वी आपण पूर्णपणे कृष्ण भावना भवित असले पाहिजे. आपण भगवद्गीतेमध्ये पाहिलं होतं, भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं, की मृत्यूची तयारी करा. आपण आयुष्याचे तर पूर्ण प्लॅनिंग करतो, पण मृत्यूची तयारी कोणी करत नाही. कारण आपण आयुष्यभर तर कृष्ण भावना जपलीच पाहिजे, भगवंतांचं नामस्मरण केलंच पाहिजे. पण मृत्यूनंतर सुद्धा किंवा मृत्यूच्या समयी सुद्धा आपण भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे. का? तर मृत्यूसमयी आपण ज्या गोष्टीची भावना करतो, तीच गोष्ट आपल्याला मिळते. त्याच्यासाठी आपण भरत महाराजांची स्टोरी पाहिली होती आपण जेव्हा भगवद्गीता शिकवत होतो तेव्हा. आठवते का कोणाला? की मृत्यूसमयी त्यांचं मन पूर्णपणे त्या पाडसामध्ये होतं आणि मग त्यांना दुसऱ्या जन्मात पाडसाचा जन्म मिळाला. तर अशा प्रकारे भगवंतांनी आपल्याला याचं सुद्धा मार्गदर्शन केलं होतं, की अ, आपल्या संपूर्ण जीवनाचंच नव्हे तर मृत्यूसुद्धा तुम्ही प्लॅन करा. कारण मृत्यूसमयी आपण ज्या गोष्टीचं ध्यान करतो किंवा ज्या गोष्टीचं नामस्मरण करतो किंवा जी गोष्ट आपल्या मनात असते तीच भावना आपल्याला दुसऱ्या जन्मात प्राप्त होते. तर इथे सुद्धा आपण त्याबद्दलच वाचन करतोय. आता पुढे त्यांच्या मृत्यूच्या वेळी राजा परीक्षित हे शुकदेव गोस्वामी यांच्याकडून श्रीमद भागवतम ऐकत होते. जेव्हा राजा परीक्षिताने कृष्णाबद्दल ऐकण्याची आपली अथक इच्छा व्यक्त केली, तेव्हा शुकदेव गोस्वामी खूप प्रसन्न झाले. शुकदेव गोस्वामी सर्व भागवतांमध्ये श्रेष्ठ पाठक होते. अशा प्रकारे ते कृष्णाच्या करमणुकीबद्दल बोलू लागले, जे या कलियुगातील सर्व अशुभ नष्ट करतात. शुकदेव गोस्वामींनी कृष्णाबद्दल ऐकण्याच्या उत्सुकतेबद्दल राजाचे आभार मानले आणि त्यांना सांगून प्रोत्साहन दिले. माझ्या प्रिय राजा, तुझी बुद्धी खूप उत्सुक आहे, कारण तू कृष्णाच्या करमणुकीबद्दल ऐकण्यास खूप उत्सुक आहेस. त्यांनी महाराज परीक्षितांना सांगितले, की कृष्णाचे श्रवण करणे आणि जप करणे हे इतके शुभ आहे, की या प्रक्रियेमुळे 3 प्रकारचे पुरुष शुद्ध होतात. जो श्रीकृष्णांच्या दिव्य विषयांचे पठण करतो, जो अशा विषयांना ऐकतो आणि त्याच्याबद्दल प्रश्न विचारतो. हे मनोरंजन गंगेच्या पाण्यासारखे आहे, जे भगवान विष्णूच्या पायाच्या बोटातून वाहते. ते 3 जग, वर, मध्य आणि खालच्या ग्रहांचे शुद्धीकरण करतात. आता आपण चॅप्टर 1 कडे वळूया. 1 मिनिट हां. आता आपण सुरुवात करूया आता इंट्रोडक्शन संपलं. आपण या बुकमध्ये आपल्या या पुस्तकामध्ये भगवंतांबद्दल काय आहे, नक्की आपण कोणत्या गोष्टीचं ज्ञान घेणार आहोत, कोणकोणत्या गोष्टी आपण शिकणार आहोत याबद्दल इंट्रोडक्शन, जॉर्ज हॅरिसन यांचे विचार, श्रील प्रभुपादांनी या पुस्तकाबद्दल काय सांगितलं, या सगळ्याची माहिती घेतली. आता आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्या अध्यायाची. या पुस्तकामधला पहिला अध्याय आहे श्रीकृष्णावतरण. भगवंतांनी अवतार कसा घेतला. आपण एकदम थोडक्यात भगवद्गीता शिकताना ही स्टोरी पाहिली होती, की भगवंत या पृथ्वीवरती का अवतरले, केव्हा, कसे, कोणत्या 3 कारणांसाठी ते अवतरतात आणि मग तेव्हा आपण एक छोटीशी स्टोरी सुद्धा पाहिली होती, की तो कोणता क्षण होता ज्या क्षणी भगवंतांनी डिसाईड केलं, की मी या माता-पित्यांच्या पोटी म्हणजे देवकी आणि वसुदेव यांच्या पोटी जन्म घेणार आहे. पहा, आपल्याला ते भगवंत आहेत म्हणूनच ते आपले माता-पिता सुद्धा निवडू शकतात. या गोष्टी थोडक्यामध्ये आपण भगवद्गीता शिकताना पाहिल्या होत्या. पण भगवंतांच्या अवतरणाची ही संपूर्ण कथा आपण या पहिल्या अध्यायातून वाचणार आहोत. तर आपला पहिला अध्याय श्रीकृष्णावतरण. एकदा वेगवेगळ्या राजांच्या अनावश्यक अशा सैन्यबळाचा या पृथ्वीला भार झाला होता. हे सर्व राजा खरे पाहता असुर होते, परंतु स्वतःला मात्र ते शूर क्षत्रिय म्हणावून घेत.
त्यांच्यामुळे सर्व जग त्रासून गेले होते. अशा वेळी पृथ्वीची अधिष्ठात्री भूमिदेवी दुष्ट राजांचा होणारा उपद्रव ब्रह्मदेवांना वधित करण्याकरिता त्यांच्याकडे गेली. त्यावेळी भूमिदेवीने गायीचे रूप धारण केले आणि अश्रुपूर्ण नेत्रांनी ती भगवान ब्रह्मदेवांसमोर उभी राहिली. ती अनाथ होती आणि ब्रह्मदेवांची करुणा जागविण्याखातर ती रडू लागली. तिने पृथ्वीच्या विपदग्रस्त स्थितीचे वर्णन केले. ते ऐकून ब्रह्मदेवांना फार दुःख झाले आणि ते तात्काळ क्षीरसागराकडे निघाले. आता क्षीरसागर म्हणजे काय? पाहूया तर. क्षीरसागर हे भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे. क्षीरसागराकडे प्रयाण करताना शिवप्रमुख सर्व देव त्यांच्या समवेत होते. पृथ्वी देखील त्यांच्याबरोबर निघाली. क्षीरसागराच्या किनाऱ्यावर आल्यावर भगवान ब्रह्मदेव भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याचा उपाय करू लागले. भगवान विष्णूंनीच पूर्व काळात दिव्य वराह रूप धारण करून पृथ्वीला वाचविले होते. आणि ही स्टोरी आपल्याला माहिती आहे की भगवंतांचे 10 अवतार कसे आहेत. भगवंतांनी वराह अवतार धारण करून कसं बरं पृथ्वीला वाचवलं, हे आपण आधी पण आपल्याला थोडीशी माहिती आहे त्याच्याबद्दल. आता तर पुढे पाहूया इथे आपण काय वाचणार आहोत इथे. वैदिक मंत्रात पुरुष सूक्त म्हणून एक विशिष्ट प्रकारचे सूक्त आहे, जे मी तुम्हाला क्लासच्या स्टार्टिंगला ऐकवलं होतं की नक्की हे पुरुष सूक्त काय आहे, त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीचं वर्णन केलं आहे. तर आपण या आता पुरुष सूक्ताबद्दल जाणून घेऊया. सामान्यतः देवी देवता पुरुष सूक्ताचे उच्चारण करूनच भगवान विष्णूंना प्रणाम करतात. भगवान विष्णूंना प्रणाम करण्यासाठी देवी देवता इतर जे देवी देवता डेमिगॉड्स म्हणून श्रील प्रभुपाद ज्यांचा उल्लेख करतात, ते भगवंतांना प्रणाम करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी आणि त्यांची विनवणी करण्यासाठी या पुरुष सूक्ताचा उपयोग करतात. अतिशय म्हणजे इतर जे आपण ज्या डेमिगॉड्सचा जे लोक जे इतर काही लोक असतात जे डेमिगॉड्सची पूजा करत असतात, इतर देवी देवतांची ज्या इतर ग्रहांचे अधिष्ठाता असलेल्या देवी देवतांची पूजा करत असतात, ते देवी देवता सुद्धा भगवंतांना नमस्कार करण्यासाठी या पवित्र अशा मंत्रांचा उच्चारण करतात, ज्याचं नाव आहे पुरुष सूक्त. आता येथे असे समजून येते की प्रत्येक ग्रहाची अधिष्ठात्री देवता जेव्हा कधी आपल्या ग्रहावर उपद्रव निर्माण होतो, तेव्हा या विश्वाचे परमस्वामी ब्रह्मदेव यांना भेटू शकते आणि ब्रह्मदेव भगवान विष्णूंची भेट घेतात. पण ती प्रत्यक्षपणे नव्हे, तर क्षीरसागराच्या तटावर तटस्थ राहून. या विश्वात श्वेतदीप नावाचा एक लोक आहे. या लोकात क्षीरसागर आहे. अनेक वैदिक शास्त्रातून असे समजते की ज्याप्रमाणे आपल्या या पृथ्वीवर खारट पाण्याचे समुद्र आहेत, त्याचप्रमाणे इतर ग्रहांवर वेगवेगळे समुद्र आहेत. काही ठिकाणी दुधाचे समुद्र आहेत, काही ठिकाणी तेलाचे, कुठे कुठे मद्याचे आणि असेच वेगवेगळे समुद्र आहेत. पुरुष सूक्त ही एक अशी आदर्श प्रार्थना आहे की देवता भगवान क्षीरोदक्षाई विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तिचे उच्चारण करतात. हे विष्णू भगवंत दुधाच्या समुद्रात पहुडतात आणि म्हणूनच त्यांना क्षीरोदक्षाय विष्णू असं म्हटलं जातं. तर आपण याच्याबद्दलही थोडक्यात माहिती घेतली होती आपण भगवद्गीता शिकताना. ती विष्णूंचे कोणते 3 रूप आहेत? महाविष्णू, क्षीरोदक्षाय विष्णू आणि गर्भोदक्षाय विष्णू. आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत कशी आपण भगवद्गीते शिकताना सुद्धा याची माहिती घेतली की कशी ब्रह्मांची, ज्यांना आपण सृष्टीचा निर्माणकर्ता म्हणतो, अशा ब्रह्मांची ही उत्पत्ती विष्णूंपासूनच झाली आहे. गर्भोदक्षाय विष्णूच्या बेंबीमधून ज्या ब्रह्मकमळाची उत्पत्ती झाली, त्या ब्रह्मकमळामधून ब्रह्मांची उत्पत्ती झाली आणि ब्रह्मांना जे ज्ञान होतं, ब्रह्मांचं जे ज्ञान, हे जे वेद आणि या सगळ्या, कारण हे जे ज्ञान ब्रह्मांकडे आहे, ते सगळं भगवान विष्णूंच्या हृदयामधून ब्रह्मांमध्ये ट्रान्सफर झालं होतं. आणि याची गोष्ट याबद्दल आपण भगवद्गीतेमध्ये हे सुद्धा ऐकलं होतं की सगळ्या वेदांचा आणि उपनिषदांचा, प्रत्येक गोष्टीचा संकलन करता आणि निर्माण करता मी स्वतः आहे, असं भगवंतांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलं होतं. तर पुढे बघूया आपण आपल्या
वाचनामध्ये आपण काय वाचणार आहोत अजून? देवतांनी पुरुष सूक्ताने भगवान विष्णूंची स्तुती केली, परंतु त्यांना काही प्रत्युत्तर मिळाले नाही. नंतर स्वतः ब्रह्मदेव ध्यान करू लागले आणि तेव्हा विष्णूंकडून ब्रह्मदेवांना संदेश मिळाला. तो संदेश ब्रह्मदेवांनी नंतर देवतांपर्यंत पोहोचविला. वैदिक ज्ञान प्राप्त करण्याची हीच प्रक्रिया होय. वैदिक ज्ञान प्रथमतः भगवंतांकडून हृदयाच्या माध्यमातून ब्रह्मदेवांना प्राप्त झालेले आहे. श्रीमद भागवतम प्रथमतःच म्हटले आहे, तेने ब्रह्मदा हृदया आदी कवये, अर्थात वेदांचे दिव्य ज्ञान हृदयातून ब्रह्मदेवांकडे संक्रमित करण्यात आले. त्यानुसार येथेही भगवान विष्णूंकडून प्राप्त झालेला संदेश केवळ ब्रह्मदेवच समजू शकले आणि तात्काळ कृती व्हावी म्हणून त्यांनी तो संदेश देवतांपर्यंत पोहोचवला. परमपुरुषोत्तम भगवान आपल्या प्रबळ शक्ती सहित लवकरच धर्तीवर अवतरित होत आहेत आणि परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, हे आपले कार्यसाधन करण्यासाठी जितका काळ ते या पृथ्वी ग्रहावर राहतील तितका काळ देवतांनी देखील त्यांच्या सहाय्यार्थ तेथे राहावे. त्या सर्वांनी त्वरित यदुवंशीय कुटुंबात जन्म घ्यावा आणि योग्य त्या समयी भगवंत देखील त्याच कुळात अवतरित होतील. तर अशा प्रकारे जेव्हा राजा कुठे दुसऱ्या राज्याला किंवा बाहेर फिरण्यासाठी जात असतो तेव्हा त्याचं संपूर्ण सैन्य किंवा त्याच्या मदतीला कोण कोण लागतं ते सगळे त्याच्या सोबत जात असतात. अगदी तसंच जेव्हा भगवंत म्हणजे आपण ज्या भगवंतांच्या गोलोकाबद्दल माहिती घेतो किंवा नेहमी गोलोकाचं वर्णन आपण ऐकतो, या गोलोकातून त्या गोलोकाचे स्वामी आपल्या या संपूर्ण सृष्टीचे निर्माणकर्ता स्वामी जेव्हा स्वतः अवतरतायत पृथ्वीवरती जन्म घेण्यासाठी, तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची पूर्ण सेना म्हणजे इतर देवी देवता सुद्धा अवतरतायत. ते कसे आपण इथं पाहिलं आणि नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन या पुस्तकात सुद्धा आपल्याला याची माहिती मिळते की जेव्हा आपण की भगवंतांसोबत इतर देवी देवतांनी सुद्धा जन्म घेतला होता आणि ज्या आपण 6 गोस्वामींबद्दल शिकतोय, हे रूपा गोस्वामी, सनातन गोस्वामी, आपण त्यांचा उल्लेख आपण इंट्रोडक्शन मध्ये सुद्धा पाहिला होता. तर हे जे गोस्वामी आहेत हे सुद्धा गोलोकामधून आले आहेत. भगवंतांचं नामस्मरण आणि त्याचं महत्व आपल्याला समजावून सांगण्यासाठी. आणि जे हे 6 गोस्वामी आहेत त्यांना रूपा गोस्वामी हे जे आहेत हे त्यांना रूप मंजिरी असं म्हटलं जातं. आता मंजिरी म्हणजे कोण? तर गोलोकामध्ये ज्या सॉरी 1 मिनिट. एकच मिनिट द्या आम्हाला. गोलोकामध्ये ज्या छोट्या छोट्या मंजिरी असतात, ज्या गोपिकांना हेल्प करत गोपिकांच्या मदतीसाठी ज्या मंजिरी असतात ना, त्यांना ज्या लहान लहान मुली असतात त्यांना मंजिरी म्हटलं जातं आणि त्यांनी रूप मंजिरी या 6 गोस्वामींच्या रूपात जन्म घेतला भगवंतांचा नामस्मरण कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी. तर आता पुढे पाहूया. स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पुत्र म्हणून अवतरित झाले. पहा, वसुदेवांचे पुत्र भगवंतांनी स्वतः आपले आई वडील कोणत्या कुळात जन्म घ्यायचा हे सगळं भगवंतांनी स्वतः निवडलं. का? तर ते खुद्द भगवंत आहेत. ते आपले आई वडील आपलं कुटुंब ते स्वतः निवडू शकतात. एक सामान्य व्यक्ती असं कधीच करू शकत नाही. आपला प्रत्येक श्वास भगवंत निवडतात की आपण कुठे जन्म घेणार आहोत, केव्हा, कसे, का. पण भगवंत स्वतःचा जन्म, त्यांचा जन्म कधी, ते कुठे अवतरित होणार आहेत, कोणाच्या रूपात आणि त्यांचे माता पिता सुद्धा ते निवडू शकतात. तर आता पहा, त्यांच्या अवतरणापूर्वी भगवंतांच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आपल्या पत्न्यांसहित सर्व देवगण जगातील वेगवेगळ्या धार्मिक कुटुंबातून जन्माला आले. येथे तत्प्रिय अर्थ हा विशेष शब्द योजलेला आहे. याचा अर्थ असा की भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी देवतांनी पृथ्वीवर जन्म घ्यावा. दुसऱ्या शब्दात भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी जीवनायापन करणारा कोणताही प्राणी मात्र हा देवतांमध्येच मोडतो.
वरील संदेशात देवतांना असेही समजले की जे भगवंतांचे पूर्णांश आहेत, तसेच आपल्या लक्षावधी फणांनी जे ब्रह्मांडातील ग्रहांना धारण करतात, ते अनंत देव देखील श्रीकृष्णांच्या अवतरणापूर्वीच अवतीर्ण होतील. तसेच सर्व बद्ध जीवांना भ्रमात टाकणारी विष्णूची बहिरंग शक्ती जी माया आहे, ती सुद्धा भगवंतांचा हेतू संपन्न करण्यासाठी अवतरित होईल. आणि त्यानंतर भूमीसहित देवतांना आदेश देऊन आणि त्यांचे गोड शब्दात सांत्वन करून प्रजापतींचे पिता ब्रह्मदेव भौतिक ब्रह्मांडातील सर्वोच्च ग्रह जो ब्रह्मलोक त्या आपल्या लोकात निघून गेले. यदुवंश प्रमुख शूरसेन महाराज हे मथुरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राज्यावर आणि त्याचबरोबर शूरसेन जिल्ह्यावर राज्य करीत होते. यांच्या राजशासनामुळे मथुरा ही सर्व यादव राजांची राजधानी बनली. यदुवंशातील कुटुंबे अत्यंत धार्मिक होती आणि जसे भगवान श्रीकृष्ण द्वारकेत शाश्वतपणे निवास करतात, तसेच मथुरेत देखील शाश्वत निवास करतात. याचे त्या सर्वांना ज्ञान होते आणि मथुरा ही यदुवंशीय राजांची राजधानी होण्यास हे दुसरे कारण होते. एके समयी शूरसेनाचे पुत्र वसुदेव नुकतेच देवकी बरोबर विवाह झाल्यानंतर नववधू समवेत रथात बसून घरी चालले होते. देवकीचे पिता देवक यांनी प्रचुर हुंडा दिला होता, कारण आपल्या मुलीवर त्यांचा अत्यंत स्नेह होता. त्यांनी सुवर्णाने अलंकृत केलेले शेकडो रथ वसुदेवांना दिले होते. त्या समयी उग्रसेनाचा पुत्र कंस याने स्वेच्छेने आपली भगिनी देवकी हिच्या प्रसन्नतेसाठी वसुदेवांच्या रथाच्या घोड्याचे लगाम हाती घेतले आणि तो रथ हाकू लागला. जेव्हा मुलगी विवाहित होते तेव्हा तिच्या बंधूने तिला आणि आपल्या मेहुण्याला घरी पोहोचवायचे असते. हा वैदिक संस्कृतीतील एक शिष्टाचार आहे. नवविवाहित मुलीला आपल्या पितृपरिवाराचा फारच विरह होण्याची शक्यता असते आणि म्हणून बहिणीच्या सासर घरी पोहोचेपर्यंत भाऊ तिच्यासोबत जात असतो. राजा देवक यांनी वसुदेवांना पुढील प्रमाणे हुंडा दिला होता. सुवर्ण हारांनी सजविलेले 400 हत्ती, 1500 सजविलेले घोडे, 1800 रथ. याशिवाय आपल्या कन्येबरोबर जाण्यासाठी त्यांनी सुंदर अशा 200 मुलींची व्यवस्था केली होती. क्षत्रियांची विवाह पद्धती जी वर्तमान समयी देखील भारतात प्रचलित आहे असे दाखवते की जेव्हा एक क्षत्रिय विवाह करतो तेव्हा वधूच्या 20-25 तरुण मैत्रिणी देखील राजाच्या घरी जातात. राणीच्या अशा अनुचर सखी दासी म्हणून ओळखण्यात येतात, परंतु त्या राणीच्या मैत्रिणी म्हणूनच वागत असतात. ही प्रथा अनादी काळापासून चालत आलेली आहे आणि निदान 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णांच्या अवतरणापूर्वी तिचे अस्तित्व होते असे कळते. वसुदेवांनी आपल्या पत्नी समवेत 200 सुंदर मुली आपल्या बरोबर आणल्या. वरवधू रथातून जात असताना मंगल क्षणांची सूचना म्हणून नानाविध संगीत वाद्ये वाजत होती. त्यामध्ये शंख होते, शिंगे होती, ढोल होते, मृदुंग होते आणि सर्व मंगल वाद्याचे मिळून मधुर संगीताचा ध्वनी उत्पन्न होत होता. मिरवणूक अतिशय मनोहर रूपाने पुढे चालली होती आणि कंस रथ हाकीत होता. अशा वेळी आकाशातून आश्चर्यकारक आकाशवाणी ध्वनित झाली. ती विशेषतः कंसाला उद्देशून होती. कंसा, तू अगदीच मूर्ख आहेस. तू तुझ्या बहिणीचा आणि मेहुण्याचा रथ हाकीत आहेस, परंतु याच बहिणीचे 8वे मूल तुझा वध करील याची तुला जाणीव नाही. कंस हा भोजवंशीय उग्रसेनाचा पुत्र होता. असे म्हटले आहे की कंस सर्व भोजवंशीय राजांपैकी घोर आसुरी प्रवृत्तीचा होता. आकाशवाणी ऐकताच ताबडतोब त्याने देवकीचे केस पकडले आणि आपल्या तलवारीने तो देवकीला ठार मारण्यास प्रवृत्त झाला. कंसाचा स्वभाव पाहून वसुदेवांना आश्चर्य वाटले. त्या क्रूर आणि निर्लज्ज मेहुण्याला शांत करण्याकरिता वसुदेव युक्तिवाद आणि प्रमाणासहित मोठ्या विवेकाने बोलू लागले. हे कंस, तू जर भोजवंशाचा प्रसिद्ध राजा आहेस तर तू एक सर्वश्रेष्ठ वीर आणि शौर्यवान राजा आहेस, हे सर्वश्रुत आहे. तू इतका क्रोधाविष्ट झाला आहेस की तू एका स्त्रीला आणि तीही स्वतःची बहीण असताना तिच्या शुभविवाह प्रसंगी तिला ठार मारण्यास उद्युक्त आहेस. तू मृत्यूची इतकी धास्ती का घेतोस?
तुझ्या जन्मासोबतच तुझा मृत्यू जन्मला आहे. तू जन्म घेतला अगदी त्या दिवसापासूनच तुझी मरण्याची सुरुवात झाली आहे. समजा तू 25 वर्षाचा आहेस, त्याचा अर्थ असा की 25 वर्षे तू मेला आहेस. प्रत्येक क्षणाला तू मरत आहेस. असे असताना तुला मृत्यूचे इतके भय का असावे? अखेर मृत्यू अवश्य येणारच. तू आज मृत्यूला प्राप्त होतो अथवा 100 वर्षांनी, परंतु मृत्यूपासून तू तू वाचू शकत नाहीस. तुला इतके भय का बरं असावे? वस्तुतः मृत्यू म्हणजे वर्तमान शरीराचा अंत. जेव्हा वर्तमान शरीर संचलित होत नाही आणि पंचभौतिक तत्वात विलीन होते, तेव्हा शरीरातील चेतन तत्व आपल्या वर्तमान कर्मविपाकानुसार दुसरे शरीर स्वीकारते आणि जेव्हा कोणी रस्त्यावर चालतो, तेव्हा तो आपले एक पाऊल पुढे टाकतो आणि आपला दुसरा पाय योग्य रीतीने टाकतो. याचा विश्वास निर्माण होताच तो आपला दुसरा पाय उचलतो. अशी ही प्रक्रिया आहे. या क्रमाने देह एका पाठोपाठ एक बदलत असतो आणि हे आपण आपल्या दुसऱ्या अध्यायामध्ये शिकलो होतो. भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं, की प्रत्येक आत्म्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या 4 स्टेजेस मधून जावंच लागतं आणि याची कुठूनही सुटका नाही. आणि 84 लाख योनींमधून जन्म घेतल्यानंतर तेव्हा कुठे आत्म्याला या मनुष्याचा जन्म मिळतो आणि या मनुष्य जन्मात समजा का त्याला आत्मसाक्षात्काराची जाणीव झाली नाही, तर तो पुन्हा पुन्हा याच जन्म-मृत्यूच्या बंधनात अडकून राहतो आणि म्हणून भगवंतांनी आपल्याला संदेश दिला होता. दुसऱ्या अध्यायात सुद्धा आपण याचं पठण केलं होतं, की आपल्या आत्म्याचं अन्न काय आहे? तर हरे कृष्ण महामंत्राचा जप आणि या कलियुगात आपला तो एकमेव धर्म आहे. म्हणून हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आहे, आपल्या आत्म्याला अन्न द्यायचं आहे आणि या जन्म-मृत्यूच्या बंधनातून आपली सुटका करायची आहे. आणि कसा आत्म्याचा प्रवास हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो आणि हे शरीर जीर्ण झाल्यावर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी आणि या 4 स्टेजेस तसेच लहान बालपण, कौमारावस्था, यव्वनावस्था आणि म्हातारपण या 4 स्टेजेस मधून जेव्हा शरीर जातं आणि ते जीर्ण होतं आणि जेव्हा त्या शरीराचा अंत होतो, तेव्हा तो आत्मा त्याचा शोक करत बसत नाही, तर तो दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. याचं ज्ञान आपल्याला भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात, भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात दिलं होतं. तर आता पुढे पाहू. या क्रमाने देह एका पाठोपाठ एक बदलतो आणि आत्म्याचे देहांतर होते. पहा, रोपट्यावरील किडे किती काळजीपूर्वक एका अंकुरावरून दुसऱ्यावर जातात. त्याचप्रमाणे श्रेष्ठ अधिकार ज्यावेळी पुढील देह ठरवतो, त्याच वेळी जीव देह बदलतो. जितका काळ जीवाला या भौतिक जगात बद्ध व्हावे लागते, तितका काळ त्याला एकामागून एक भौतिक देह घ्यावेच लागतात. त्याचा वर्तमान जीवातील कर्म व कर्मफळानुसार प्रकृतीच्या नियमाप्रमाणे त्याला दुसरा विशिष्ट देह देण्यात येतो. हा देह देखील आपण नेहमी स्वप्नात पाहतो. अगदी त्याचप्रमाणे आहे. स्वप्नात आपण आपल्या मनोरचनेने अनेक देह निर्माण करतो. आपण सोने पाहिलेले असते आणि पर्वतालाही पाहिलेला असतो. परंतु दोघांना एकत्र करून स्वप्नात आपण सोन्याचा पर्वत पाहतो. कधी-कधी आपण एक असा देह प्राप्त झाल्याचे पाहतो, की तो आकाशात उडू शकतो आणि तेव्हा आपणाला वर्तमान देहाचा पूर्णपणे विसर पडलेला असतो. अगदी त्याचप्रमाणे देह बदलतात. एक देह प्राप्त होताच मागील देहाचा आपणाला विसर पडतो. स्वप्नात अनेक प्रकारच्या देहांशी आपला संबंध येऊ शकतो. परंतु जागृत अवस्थेत आपणाला सर्वांचा विसर पडतो आणि वस्तुतः हे भौतिक देह मानसिक कर्मांचे सृजन आहे. परंतु वर्तमान क्षणाला आपण आपल्या मागील देहांचे स्मरण करू शकत नाही. मनाचा स्वभाव चंचल आहे. ते कधी एखादी वस्तू स्वीकारते, तर तात्काळ त्याचा त्याग करते. रूप, रस, गंध, शब्द आणि स्पर्श या 5 इंद्रिय विषयाच्या संबंधात सतत स्वीकार आणि अस्वीकार अशी मनाची प्रक्रिया आहे. तर आपण हे पाहिलं होतं भगवंतांनी सांगितलं निश्चित अर्जुनाने काय सांगितलं? मन हे चंचल माकडासारखे असते आणि वाऱ्यासारखे जसं वाऱ्याला कंट्रोलमध्ये करता येत नाही, तसं मनाला सुद्धा कंट्रोलमध्ये करता येत नाही. परंतु भगवंतांनी काय सांगितलं होतं? योग्य साधनेने आणि
बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर म्हणजे स्वरूपसिद्ध व्यक्तीकडून व्यक्तीला आपण जेव्हा गुरु म्हणून स्वीकारतो आणि जेव्हा आपण अध्यात्माचा मार्ग स्वीकारतो, तर हरिनामाचं चिंतन करून, भगवंतांचं नामस्मरण करून आपण या मनाला कंट्रोलमध्ये करू शकतो. असं आपल्याला भगवंतांनी या चंचल मनाला कसं बरं मार्गदर्शन करायचं आणि चंचल मनाला कंट्रोल कसं करायचं, हे आपण भगवद्गीतेमध्ये शिकलो होतो. भगवंतांनी याचं मार्गदर्शन आपल्याला केलं होतं. तर आता पहा, सतत भौतिक विषयांचे चिंतन हा मनाचा स्वभाव आहे आणि त्या योगे ते इंद्रिय तृप्तीच्या विषयांच्या संपर्कात येते. जीव जेव्हा एका विशिष्ट प्रकारच्या देहाची कामना करतो, तेव्हा तो त्याला मिळतो. म्हणून देह ही भौतिक प्रकृतीच्या नियमांची देणगी आहे. जीव देह धारण करतो आणि देह रचनेनुसारच सुखदुःखाचा भोग करण्याकरिता पुन्हा या भौतिक जगात बाहेर पडतो. आपणाला विशिष्ट देह नसेल तर गत जीवनातील मानसिक अवस्थेनुसार आपण सुखदुःखांचा भोग करू शकत नाही. वस्तुतः आपल्या मृत्यूसमयीच्या मानसिक अवस्थेनुसारच हा विशिष्ट प्रकारचा वर्तमान देह आपल्याला देण्यात आला आहे. जसं आता आपण सुरुवातीलाच चर्चा केली, की आपण मृत्यूसमयी ज्या गोष्टीची म्हणजे ज्या गोष्टीचा विचार करतो तीच गोष्ट आपल्याला दुसऱ्या जन्मात मिळते आणि भगवंतांनी स्वतः आपल्याला याची माहिती दिली होती. त्यासाठी आपण भरत महाराजांची ही कथा पाहिली होती. कसं त्यांना दुसऱ्या जन्मात पाडसाचा जन्म मिळाला होता आहे. मग आता पहा, सूर्य, चंद्र किंवा तारे यांच्यासारखे प्रकाशमान ग्रह जल, तैल, घृत यांनी भरलेल्या पात्रात प्रतिबिंबित होतात. पात्र हलवल्याप्रमाणे प्रतिबिंबांची हालचाल होते. चंद्रांचे प्रतिबिंब पाण्यात पडलेले असते आणि पाण्याच्या संचलनामुळे चंद्र देखील हलल्यासारखा वाटतो. परंतु वस्तुतः चंद्र स्थिरच असतो. त्याचप्रमाणे मनोधर्माने जीव वेगवेगळ्या प्रकारचे देह मिळवतो आणि त्यांचा अशा देहांशी वास्तविकपणे काहीही संबंध नसतो. मायेच्या बंधनाने, मायेच्या प्रभावाला खाली भुरळ पडून जीव स्वतःला एखाद्या विशिष्ट देहात समजतो. बद्ध जीवनाची अशी रीत आहे. उदाहरणार्थ, जीव आता मानवी देहात आहे, तर तो स्वतःला मानव समाजाचा घटक अथवा विशिष्ट देशवासी किंवा स्थानवासी समजतो. स्वतःची अशी ओळख अंतःकरणात बिंबल्यामुळे असा देहात्मभाव आवश्यकता नसताना नवीन देहाची तयारी होण्याला कारणीभूत ठरतो. अशा वासना आणि मनोधर्म विविध देह प्राप्त होण्याची कारणे आहेत. भौतिक प्रकृतीचा आवरणात्मक प्रभाव म्हणजेच माया हा इतका प्रबळ असतो की जीवाला कोणताही देह प्राप्त हो, तो त्यामध्ये संतुष्ट असतो आणि त्या देहाची स्वतःची ओळख करतात तो मोठ्या आनंदाचा अनुभव करतो. म्हणून आपल्याकडे मी प्रणती करतो. शरीर व मनाच्या संकेतावरून, आदेशांवरून, विकारांच्या उद्वेगातून वाहवून जाऊ नका. अशा तऱ्हेने कंसाला आपल्या विवाहित बहिणीशी द्वेष न करण्याची वसुदेवाने विनंती केली. कोणीही कोणाचा द्वेषी नसावे, कारण द्वेष किंवा मत्सर या ऐहिक जगात आणि पुढेही यमराजासमोर भीतीचे कारण ठरते. वसुदेवांनी देवकीच्या बाजूने ती कंसाची लहान बहीण असल्याचे त्याला विनवून सांगितले. तसेच हा विवाहाचा मंगल प्रसंग आहे हे देखील विनवून सांगितले. लहान भाऊ आणि बहीण यांचा सांभाळ मुलांप्रमाणेच करणे हे मनुष्याचे कर्तव्य आहे. स्थिती फारच गंभीर आहे, वसुदेवांनी म्हटलं. जर तू तिला ठार करशील तर ते तुझ्या कीर्तीला कलंकित ठरेल. वसुदेवांनी सदुपदेश देऊन आणि तर्कादींद्वारा कंसाला शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु कंस शांत होणारा नव्हता, कारण त्याला असुरांचा संग होता. त्याचा जन्म एका श्रेष्ठ क्षत्रिय कुळात झाला होता. तरीही आसुरी संगत असल्यामुळे तो नेहमी या आसुरी प्रवृत्तीचाच होता. असुराला सदुपदेशाबाबत काही कर्तव्य नसतेच. तो एखाद्या सराईत चोराप्रमाणे असतो. त्याला कितीही नैतिक उपदेश केला तरी ते परिणामकारक ठरत नाही. जे स्वभावतःच आसुरी प्रवृत्तीचे किंवा नास्तिक असतात त्यांना सदुपदेश फारसा रुचत नाही, मग तो उपदेश कितीही अधिकृत असो. हाच सूर आणि असुरातील भेद आहे. जो चांगला उपदेश स्वीकारू शकतात आणि त्यांच्यानुसार जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करतात त्यांना देवता किंवा सूर म्हटलं जातं.
परंतु जे असा सदुपदेश धारण करण्यास अपात्र आहेत त्यांना असुर म्हटलं जातं. कंसाला शांत करण्याच्या प्रयत्नात अपयश आल्याने आपली पत्नी देवकी हिचे संरक्षण आपण कसे करणार याविषयी वसुदेव चिंतित झाले. संकट अगदी जवळ येऊन ठेपले असता बुद्धिमान मनुष्याने धोकादायक स्थिती शक्यतो टळेल असे वागावे. परंतु इतके प्रयत्न करूनही अपयशस्वी झाला तर त्याचा दोष नाही. वसुदेव आपल्या पत्नी विषयी विचार करू लागले. 1 मिनिट मेसेज पाहू दे मला. हरे कृष्ण माताजी, म्हणजे तुम्ही कोणत्या पॅराग्राफ बद्दल सांगताय? हरे कृष्ण माताजी, हा मी वाचू पुढचा परिच्छेद, मग तुम्ही स्पष्टीकरण करा. ओके आता चालेल माताजी, वाचा तुम्ही. हरे कृष्ण सर्वांना. हरे कृष्ण माताजी. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद यांचे द्वारा वसुदेव आपल्या पत्नीविषयी विचार करू लागले. प्रथम मला देवकीचा प्राण वाचवू द्या. पुढे भविष्यात मुले झाली तर त्यांना कसे वाचवावे ते मी नंतर पाहीन. जर भविष्यात कंसाचा वध करणारे मूल मला प्राप्त झाले आणि कंसही तोच विचार करीत आहे तर देवकी आणि मूल कसे दोघेही वाचले जातील. नियतीचा नियम अचिंत्य आहे. मात्र आता काहीही करून मला देवकीचे जीवन वाचवले पाहिजे. जीवाचा एक विशिष्ट शरीराशी कसा संबंध येतो हे निश्चित नाही. अरण्यातील वणव्यात अग्नी कोणत्या प्रकारच्या लाकडाच्या संपर्कात येईल हे सांगता येणार नाही. जेव्हा वणवा लागतो तेव्हा असे अनुभवास येते की एकाच झाडाला अग्नी लागतो आणि वाऱ्यामुळे तो दुसऱ्या झाडाला पकडतो. त्याप्रमाणे आपले कर्तव्य करण्यात प्राणीमात्र कितीही दक्ष असला तरीही पुढील जीवनात तो कोणत्या प्रकारचा देह मिळवणार आहे हे सांगणे त्याला अतिशय कठीण आहे. भरत महाराज आत्मसाक्षात्काराच्या मार्गात आपली कर्तव्ये विश्वासाने पार पाडित होते, परंतु सहजगत्या त्यांचा एका हरणावर तात्कालिक स्नेह झाला आणि त्यांना पुढील जन्मात एक हरणाचा देह स्वीकारावा लागला. आता पुढे वाचू. म्हणजे तुम्ही मला हो, हो. सांगा, जिथे तुम्हाला स्पष्टीकरण करायला थांबवायचंय ना तिथे मला तुम्ही थांबायला सांगा. चालेल. ओके. हां. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कंस महापापी मनुष्य होता. असे असूनही वसुदेवांनी आपल्या पत्नीचे प्राण कसे वाचवावेत यावर विचार करून मोठ्या आदराने त्यांच्या बरोबर बोलायला सुरुवात केली. कधी कधी असे घडते की वसुदेवांसारख्या सर्वश्रेष्ठ नीतिमान पुरुषाला कंसासारख्या अति दुराचारी मनुष्याची स्तुती करावी लागते. सर्व कूटनैतिक व्यापाऱ्यांचा हाच मार्ग आहे. वसुदेव जरी अतिशय खिन्न झालेले होते तरीही त्यांनी बाहेरून स्वतःला खूपच प्रसन्न असल्याचे दाखवले. त्यांनी निर्लज्ज कंसाला त्या प्रकारेच संबोधित केले कारण तो अतिशय निर्दयी होता. वसुदेव कंसाला म्हणाले, कंस, तू माझा मेव्हणा आहेस. तुझ्या बहिणीकडून तुला कोणताही धोका नाही असे कृपया समज. तुझ्यावर भविष्यात संकट कोसळणार आहे असे तुला वाटते कारण तू आकाशातून भविष्यवाणी ऐकलेली आहेस. परंतु संकटाची शक्यता तुझ्या बहिणीच्या पुत्रांकडून आहे आणि त्यांचा सध्या जन्मही नाही आणि कोण जाणतो भविष्यात कदाचित तिला पुत्र असतील अथवा नसतीलही. या सर्वांचा विचार करता वर्तमान समयी तरी तू सुरक्षित आहेस. तसेच तुझ्या बहिणीकडून भीतीचे कोणतेही कारण नाही. जर तिला पुत्र प्राप्त झालेच तर आवश्यक त्या कारवाईसाठी त्या सर्वांना मी तुझ्याकडे सुपूर्द करेन. या बाबतीत मी वचनबद्ध आहे. कंस हा वसुदेवांच्या शब्दांची किंमत जाणीत होता आणि त्यांच्या वचनावरून त्याची खात्री पटली. सद्यसमयी तरी तो स्वतःच्या बहिणीच्या वधासारख्या घृणित कार्यापासून परावृत्त झाला. वसुदेवांना प्रसन्नता झाली आणि कंसाच्या निर्णयाची त्यांनी स्तुती केली. अशा प्रकारे ते स्वसदनी परत आले. कालांतराने वसुदेव देवकी यांनी 8 बालकांना आणि त्याचबरोबर एका कन्येला जन्म दिला. प्रथम बालकाचा जन्म होताच वसुदेवांनी वचनानुसार त्वरित त्या बालकाला कंसाकडे आणले. असे प्रसिद्ध आहे की वसुदेव फारच संत वृत्तीचे होते आणि आपल्या वचनांबाबत प्रसिद्ध होते. त्यांचा हा सन्मान जतन करायचा होता. नुकतेच जन्मलेले बालक कंसाकडे सुपूर्द केल्याने वसुदेवांच्या हृदयात अतोनात वेदना झाल्या, परंतु कंसाला मात्र त्यामुळे अत्यानंद झाला. वसुदेवांच्या स्वभावामुळे त्यांच्या हृदयात काहीशी दया उत्पन्न झाली.
ही घटना फारच आदर्शप्रद आहे. वसुदेवांसारख्या महात्म्याकरता कर्तव्य पालनात दुःखदायक समजण्यासारखे असे काहीच नाही. वसुदेवांसारखी व्यक्ती कोणताही संकोच न करता आपली कर्तव्य पार पाडते. दुसरीकडे कंसासारखा असुर कोणतेही घृणित कार्य करण्यास कचरत नसतो. असे म्हटले आहे की एक साधू पुरुष जीवनात येणारी सर्व प्रकारची दुःखे सहन करतो. एक विद्वान कोणत्याही अनुकूल परिस्थितीची वाट न पाहता आपली कर्तव्य पार पाडतो. कंसासारखा अघोरी मनुष्य कोणत्याही पापमय मार्गाने कृती करू शकतो आणि भगवंतांचा भक्त परमेश्वराला संतुष्ट करण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करू शकतो. हरे कृष्ण माताजी, एक मिनिट. तर हरे आपण इथे या पॅरेग्राफ मध्ये पाहिलं की कंसाचे किती घोर विचार, पापी विचार असून सुद्धा वसुदेव त्या क्षणी डगमगले नाही, कारण ते विद्वान आहेत. कारण इथे पाहतोय आपण, विद्वान कोणत्याही परिस्थितीत त्यामधून म्हणजे अनुकूल परिस्थितीची वाट न बघता आपली कर्तव्य पार पाडतात आणि ते योग्य निर्णय घेतात. त्यांनी कसं त्या मूर्खाची सुद्धा स्तुती करून त्यांनी काय केलं, तू मूर्ख आहेस, तू असं करू शकत नाही, असं नाही सांगितलं. यावरून आपल्याला सुद्धा हा एक धडा आहे, आपल्याला शिकण्यासारखा आहे की त्यांनी कसं, कोणत्या प्रकारे हँडल केलं पहा. त्या मूर्खाला त्यांनी काय म्हटलं की तू खूप खूप महान आहेस, तू खूप विद्वान आहेस, ही सगळी गोष्ट बरोबर आहे. मी त्या सगळ्या गोष्टी मान्य करतो. पण असं केल्याने तुलाच कलंक लागेल की तू तुझ्या नवविवाहित बहिणीचा वध केलास म्हणून. पहा कोणत्या प्रकारे त्यांनी कोणत्या सिच्युएशन्स कशा हँडल केल्या. तर आपण आपल्या वाचनातून आज ही शिकलेली सगळ्यात मोठी गोष्ट, आपण त्या गोष्टी तर शिकलोच की मृत्यूसमयी आपण ज्या गोष्टीचा विचार करतो तीच आपल्याला मिळते. म्हणून भगवंतांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलं होतं की मृत्यूचा सुद्धा प्लॅन करा. पण मूर्खांना कशा पद्धतीमध्ये हँडल करायचं, जो स्वार्थी आणि अशा वाईट विचारांचे लोक जसे असतात, आपल्याला नॉर्मल लाईफमध्ये पण अशा खूप साऱ्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. मग त्यावेळेस जेव्हा आपल्याला कोणी मूर्ख म्हणत असेल, तर आपण त्यांना कोणत्या पद्धतीमध्ये हँडल करायचं, ह्या गोष्टी आपण छोट्या-छोट्या गोष्टी आपण इथे शिकू शकतो. आणि आता एक मिनिट हां, पुढचं स्वाती माताजींनी हँड रेज केला होता, त्यांना वाचू द्या. चालेल ना माताजी? हो, हरे कृष्ण माताजी. ओके हरे माताजी. स्वाती माताजी तुम्ही वाचू शकता पुढचं. हरे कृष्ण स्वाती माताजी. हरे कृष्ण दिसत नाहीये. आता दिसते? वसुदेवांच्या वागण्याने कंस प्रसन्न झाला. एक मिनिट. नाही. सगळ्यांना स्क्रीन दिसते का? हो, दिसते. स्वाती माताजी तुम्ही हे बघा ना, तुमचा नेटवर्क कनेक्शन बरोबर आहे का बघा ना, एकदा चेक करा. कारण अच्छा, नाही तर हा चालेल. उद्या वाचेल की मग असू दे. चालेल दिसत मग. नाहीये तर वाचू द्या ओके, कोणाला. चालेल. मुग्धा माताजी तुम्ही कंटिन्यू करा मग. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद यांचे द्वारा वसुदेवांच्या वागण्याने कंस प्रसन्न झाला. वसुदेवांनी आपले वचन पाळले, याचे तो आश्चर्य करू लागला. वसुदेवांबाबत दया उत्पन्न झाली आणि प्रसन्न झालेला कंस वसुदेवांना म्हणाला, प्रिय वसुदेव, हे मूल माझ्याकडे सुपूर्द करण्याची तुला आवश्यकता नाही. मला या मुलाकडून धोका नाही. देवकीचा 8वा पुत्र मला ठार मारील असे मी ऐकले आहे. मग अकारण मी या मुलाचा स्वीकार का करू? तू त्याला परत घेऊन जा. आपल्या पहिल्या जन्मलेल्या पुत्राला घेऊन वसुदेव घरी चालले होते. कंसाच्या वागणुकीमुळे त्यांना प्रसन्नताही झाली होती, परंतु कंसावर त्यांचा विश्वास बसत नव्हता, कारण कंस कोणाच्याही नियंत्रणात नव्हता. नास्तिक मनुष्य कधीही वचनाशी दृढ असू शकत नाही. जो इंद्रियांचा संयम करू शकत नाही, तो आपल्या संकल्पनावर कधीही दृढ राहू शकत नाही. थोर राजनीतिज्ञ चाणक्य पंडित म्हणतात, राजकारणी व्यक्ती आणि स्त्री यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. जे अनियंत्रित इंद्रिय तृप्तीला सटावलेले आहेत, ते कधीही सत्यवचनी असू शकत नाहीत आणि त्यांच्यावर विश्वासही ठेवला जाऊ शकत नाही. अशा वेळी कंसाच्या राज्यसभेत महर्षी नारदांचे आगमन झाले. कंसाने वसुदेवावर दया दाखवली आणि त्यांचे पहिले मूल परत दिले, याबाबत नारदांना कळवण्यात आले. महर्षी नारद
तर शक्य तितक्या लवकर भगवान श्रीकृष्णांचे आगमन कसे होईल याबाबत उत्सुक होते. त्यांनी कंसाला सूचना दिली की एकीकडे वृंदावनात नंद महाराजांसारख्या व्यक्ती, तसेच सर्व गवळी, गोपकन्या, गवळ्यांच्या पत्न्या, तर दुसरीकडे वसुदेव, त्यांचे पिता शूरसेन आणि यदुवंशाच्या वृष्णी कुळात जन्मलेले सर्व संबंधी भगवंतांच्या आगमनाची तयारी करीत होते. नारदांनी कंसाला मित्र आणि हितचिंतक तसेच सर्व देवता ज्या ज्या कुळात जन्म घेत आहेत त्या त्या कुळातील लोक याविषयी सतर्क राहण्याचा इशारा दिला. कंस, त्याचे मित्र आणि सल्लागार असे सगळेच असुर होते. असुरांना नेहमीच देवतांची धास्ती असते. वेगवेगळ्या परिवारात देवता जन्म घेत आहेत ही गोष्ट नारद मुनींकडून कंसाला समजली आणि कंस एकदम सतर्क झाला. त्याने जाणून घेतले की ज्या अर्थी देवी देवता अगोदर प्रकट झाले आहेत त्या अर्थी लवकरच विष्णूंचे आगमन निश्चितच होणार. त्याने आपला मेहुणा वसुदेव आणि देवकी यांना त्वरित अटक केली आणि त्यांना कारागृहात टाकून दिले. कारागृहात लोखंडी साखळ्या घातलेल्या अवस्थेतच प्रतिवर्षी देवकी व वसुदेव यांनी एका एका मुलाला जन्म दिला आणि त्यांच्यापैकी प्रत्येक मूल हे विष्णूच आहे असे समजून कंसाने एकामागून एक करीत त्या सर्वांना ठार केले. त्याला विशेषतः 8व्या मुलाची भीती होती, परंतु नारदांनंतर कोणतेही मूल विष्णू असू शकते या निष्कर्षावर तो आला होता. म्हणूनच वसुदेव व देवकी यांची सर्वच मुले ठार मारणे त्याला योग्य वाटले. कंसाचे हे कृत्य समजण्यास फारसे अवघड नाही. जगाच्या इतिहासात राजकुळातील व्यक्तींची अशी अनेक उदाहरणे आहेत की ज्यांनी आपल्या महत्वाकांक्षेच्या पूर्तीसाठी आपले वडील, बंधू, कुटुंब व मित्र अशांना ठार मारलेले आहे. असुर प्रवृत्तीचा मनुष्य आपल्या निंद अभिलेषेच्या पूर्तीकरता कोणालाही ठार करू शकतो, म्हणून हे काही आश्चर्य करण्यासारखे नाही. नारदांच्या कृपेने कंसाला त्याच्या मागील जन्माची माहिती मिळाली होती. त्याला समजले की तो पूर्वजन्मात कालनेमी नावाचा राक्षस आणि भोजकुळात जन्म घेऊन त्याने यदुवंशाचा कट्टर शत्रू होण्याचे ठरविले. भगवान श्रीकृष्ण त्याच कुळात जन्म घेणार होते आणि मागील जन्मात जसा कालनेमी मारला गेला तसेच आपण श्रीकृष्णांकडून मारले जाऊ म्हणून कंस फारच भयभीत झालेला होता. त्याने सर्वप्रथम आपले पिता उग्रसेन यांना बंदीत टाकले, कारण ते यदु, भोज, अंधक यांच्यात प्रमुख राजा होते. तसेच वसुदेवांचे पिता शूरसेन यांचेही राज्य त्याने काबीज केले आणि स्वतःला या सर्व प्रांतांचा राजा घोषित केले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान ग्रंथातील श्रीकृष्णावतरण नामक अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आज आपण आपला पहिला अध्याय संपवला, पहिला चॅप्टर. तर कोणाला काही सांगायचंय म्हणजे आपण काय काय शिकलो आणि रिअलायझेशन म्हणजे तुम्हाला काय वाटलं, आपण आज काय काय वाचन केलं याच्याबद्दल 1-2 वाक्य तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही सांगू शकता. तुम्ही अनम्यूट होऊन सांगू शकता आपले विचार. आज आपण कोणकोणत्या गोष्टींची माहिती घेतली, कोणाला हरे हरे कृष्ण माताजी. हा आलेल्या प्रसंगात कुठलाही प्रसंग जरी आला तरी त्याला तोंड कसं द्यावं हे थोडंसं लक्षात आलं. खूप छान. आणखी कोणाला बोलायचं? आणखी काय आज आपण कशाची माहिती घेतली, काय वाटलं तुम्हाला आज? आणखी एक मेसेज आलाय. ओके. हरे कृष्ण. एक मिनिट मला बघू द्या कोण कोण आहे. हरे कृष्ण. अजित प्रभूजी, तुम्हाला बोलायचंय काही? मी प्रार्थना म्हणून आधी रेकॉर्डिंग थांबवते आणि मग आपण थोडंसं डिस्कस करून मग क्लास संपूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण.